ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। मराठी माणसाबद्दल उबाटाला काळजी होती तर त्यांनी मुंबईबाहेर गेलेला मराठी माणूस मुंबईत आणण्यासाठी प्रयत्न का केले नाही असा सवाल दीपक केसरकर यांनी केला आहे। यावरचं प्रेम म्हणजे जसं तुम्ही म्हणताय कोकणवासियांवरचं प्रेम त्यांचं वेगळी आहे, तसंच त्यांचं प्रेम मराठीवरचं सुद्धा वेगळी आहे का? कारण आता मनसेनं मराठीचा मुद्दा पुढे घेतल्यानंतर आता ते असं म्हणतायत की आम्ही उत्तर भारतीय लोकांना मराठीचे धडे देतो। एक गोष्ट अशी आहे की मराठी भाषेचं धोरण जे गेली 16 वर्ष झालेलं नव्हतं। मी मराठी भाषेचा मंत्री असताना आम्ही ते धोरण मंजूर केलं। त्या धोरणामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की कुठल्याही सरकारी कार्यालयात गेल्यानंतर जे लोक महाराष्ट्रामध्ये राहतात त्यांनी मराठी भाषेतच बोललं पाहिजे। हे स्पष्ट करण्यासाठी एवढ्यासाठी गरज आहे की आपण ज्या भूमीमध्ये राहतो त्या भाषेला आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे, ती भाषा आपण शिकलं पाहिजे। आणि तुम्हाला येत नसेल तर बरोबर दुभाषी घेऊन चला, परंतु सरकारी कार्यालयात गेल्यानंतर मराठीचा वापर, आणि ज्याला मराठी येत नसेल आणि जे महाराष्ट्रातले नसतील ते हिंदीचा वापर करू शकतात। एवढं तर आपल्याला करायलाच लागेल, नाहीतर मराठी भाषेचा अभिमान काय शिल्लक राहिला। शेवटी अभिजात भाषेचा दर्जासुद्धा या काळातच मराठीला दिलेला आहे आणि तो देण्यामागे ज्या मोदी साहेबांचं आणि शाह साहेबांचं मोठं सहकार्य होतं त्यांच्यावर सुद्धा सातत्याने तुम्ही टीका करत असता। कारण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा हे संपूर्ण महाराष्ट्राचं स्वप्न आहे आणि ते साकार करण्यामध्ये ज्या लोकांचा पाठिंबा मिळाला, नाहीतर एवढ्या वर्षात ती अभिजात भाषा झाली असती ना, का नाही झाली? तर आता ती झाल्यानंतर तेवढं तरी आपण मराठी मनुष्य म्हणून तेवढं तर आपण जाणीव ठेवायला लागेल। आणि म्हणून मला वाटतं की 2 मुद्दे की ज्याच्यावर एक मराठी होता, इथली लोक जी मुंबईच्या बाहेर फेकली जात होती त्यांना कुठलाही दिलासा देण्यामध्ये ते अपयशी ठरले। आज रमाबाई नगरसारख्या भागातल्या सर्वच्या सर्व लोकांना पुढची भाडी ही आगाऊ मिळालेली आहे, त्या ठिकाणी बांधकामांना सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रामधला मुंबईतला जो मराठी मनुष्य मुंबईच्या बाहेर फेकला जात होता त्याला दिलासा देण्याचं काम आणि तसे निर्णय केवळ या सरकारने घेतले। त्याच्यामुळे मुंबईबद्दल जर तुम्हाला प्रेम असतं तर तुम्ही स्वतः तो निर्णय घेतला असता। ज्या ज्या बिल्डरनी आपली कामं केलेली नाही आहेत ते प्रकल्प म्हाडाच्या माध्यमातून, MMRDAच्या माध्यमातून, कॉर्पोरेशनच्या माध्यमातून पुरं करण्याचं जे वचन आमच्या सरकारने दिलेलं होतं ते सुद्धा पूर्ण होतं आहे। शेवटी मराठी मनुष्य हा मुंबईचा आत्मा आहे, तो मुंबईच्या बाहेर फेकला जाता कामा नये, तो उपनगरात किंवा लांबवर फेकला जाता कामा नये, ही जी भूमिका स्वतःनी खरी करून दाखवलेली आहे। त्याच्यामुळे ह्या दोन्ही गोष्टींच्या संदर्भात आता ते काय बोलायला लागले तर ते चुकीचं आहे। आमच्याकडे सगळी उदाहरणं आहेत। आज मुंबई आजपर्यंत पावसाळा आला की मुंबईवर टीका व्हायची खड्ड्याच्या संदर्भात, बंद झाली, सगळीकडे कॉन्क्रीटचे रोड व्हायला लागले, मुंबईचं सुशोभीकरण झालेलं प्रत्येक मुंबईचा नागरिक अनुभवतोय। त्याच्यामुळे मुंबईमध्ये असलेले आरोग्याची काळजी ही प्रत्येक बाळासाहेब ठाकरे दवाखान्याच्या माध्यमातून घेतली जाते आहे। तुमच्याकडे सत्ता अनेक वर्ष मुंबईची होती, मग तुम्ही हे का नाही केलं मुंबईकरांसाठी? हा सुद्धा प्रश्न असतो। कारण मुंबईकर हा मराठी मनुष्य आहे, त्याला दिलासा द्यायला लागतो, तो आमच्या सरकारने दिलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।